हेडलाईन्सचे प्रायोजक आहे एनबीसी बेअरिंग्स, लांब पळण्यासाठी। देश दडपशाहीने चालवता येत नाही, मतदारांनी सरकारच्या छातीमधील हवा काढली, विरोधकांचा सरकारच्या चहापानावर बहिष्कार, उद्यापासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन। उद्यापासून खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन, उद्धव ठाकरे यांचा महायुती सरकारवर निशाणा। अधिवेशन सुरू होऊ द्या, कोण कुणाला निरोप देईल ते समजेल, मुख्यमंत्री शिंदेंचं उद्धव ठाकरे यांना प्रत्युत्तर। शंभूराज देसाई यांच्यावर आमचा विश्वास, पण दगाफटका केला तर समाजाला त्यांचा कार्यक्रम करावा लागेल, जरांगेंचा इशारा। तर मी राजकारणामध्ये आल्यास सरकारला खांब फुटेल, जरांगे यांचं वक्तव्य। 55 जागा आम्हाला महायुतीमध्ये मिळणार असतील तर समाधानी नाही, तीनही पक्ष 100 जागा लढू म्हणतात, जर 100 सगळे लढले तर सर्वांना वेगळं लढावं लागेल, अमोल मिटकरींचं वक्तव्य। भाजप मोठा पक्ष, महायुतीच्या नेत्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना समजावावं, बावनकुळेंच्या मिटकरींना कान पिचक्या, बावनकुळेंकडून राज्यात डबल इंजिन सरकार येण्याचा उल्लेख। मला पक्षाकडून आवर घातला जात असेल तर शिरसाट दरेकर यांनाही घाला, अमोल मिटकरींचं वक्तव्य। तर मिटकरींच्या बोलण्याला लगाम घाला, दरेकरांची टीका। कोणी कितीही डोकं फोडलं तरी भाजप 200 खाली जागा लढणार नाही, दादा गटाला 20-22 आणि शिंदे गटाला 30-35 जागा मिळतील, रोहित पवारांचा टोला। अजितदादा नीटच्या विद्यार्थ्यांना भेटतात असले, हिंमत असेल तर राजीनामा द्या, नीट प्रकरणावरून जितेंद्र आव्हाड आक्रमक। मुलींना मोफत शिक्षण देण्याच्या आश्वासनाचा उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्र्यांना विसर, चंद्रकांतदादा बदाम खा, दिलेल्या घोषणेची अंमलबजावणी करा, रोहिणी खडसेंचा निशाणा। मला बदामाची आवश्यकता नाही, मी कोल्हापूरचा माणूस, रोहिणी खडसेंच्या टीकेवर चंद्रकांत पाटलांचं उत्तर। वर्षा गायकवाड यांच्या समर्थनार्थ मुंबई काँग्रेसचं शिष्टमंडळ दिल्लीत, वर्षा गायकवाड यांना मुंबई काँग्रेस अध्यक्षपदी कायम ठेवा, नेत्यांची मागणी। सदावर्ते खूप पराक्रमी नेते, गाढवीनीचं दूध पितात म्हणून ते इतके हुशार झाले, सदावर्तेने शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेनंतर रोहित पवारांचं प्रत्युत्तर। मी ओरिजिनल, कॉपी करणारे अनेक असतात पण ब्रँड हा ब्रँड असतो, बाण सोडण्याच्या स्टाईलवरून राणांचा यशोमती ठाकूर यांच्यावर पलटवार। आरक्षणाबाबत वंचित बहुजन आघाडीकडून 11 महत्वपूर्ण ठराव, जातीनिहाय जनगणनेसह खासगी क्षेत्रामध्ये आरक्षण लागू करण्याची मागणी। संसद परिसरामध्ये खासदार निलेश लंकेंनी घेतली केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट, मतदारसंघातील कामाबाबत निलेश लंकेंची गडकरींसोबत चर्चा। घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांच्या बिल्डर मित्रांना महालक्ष्मी रेसकोर्सवरील जागा जाऊ नये, कुणाच्या फायद्यासाठी आरडब्ल्यूआयटीसीच्या वतीने डील केली, आदित्य ठाकरे यांचा सवाल। विधान परिषदेच्या 4 जागांसाठी मतदान सुरू, 3 मुंबई पदवीधर मतदारसंघात 45.90%, शिक्षक मतदारसंघात 61.44%, तर कोकण विभाग पदवीधर मतदारसंघात 48% मतदान। रायगडमध्ये मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत, महाड रायगड रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहतूक ठप्प, तर मापराळ पंढरपूर मार्गावर भलमोठं वडाचं झाड कोसळलं। मुंबईतील पाणीसाठा 5.3%, पाणी कपातीचं संकट, 31 जुलैपर्यंत पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक। ईडीनंतर आता सीबीआयकडून अरविंद केजरीवाल यांना अटक, दिल्लीमधील कथित मद्य घोटाळा प्रकरणी चौकशी करणार। राहुल गांधींना आषाढी वारीमध्ये सहभागी होण्यासाठी विनंती, दिल्लीमधील बैठकीनंतर महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांकडून राहुल गांधी यांना लेखी विनंती। टी20 विश्वचषकामध्ये उद्या सेमीफायनलच्या 2 लढती, सकाळी 6 दक्षिण आफ्रिका विरुद्ध अफगाणिस्तानचा सामना, तर रात्री 8 भारत आणि इंग्लंड यांची लढत। हेडलाईन्सचे प्रायोजक आहे एनबीसी बेअरिंग्स, लांब पळण्यासाठी।